इझी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आता हिवाळा म्हटलं की खूप साऱ्या भाज्या आल्यात आणि हिवाळ्यात भाजीची चव काही वेगळीच असते। त्याला खूप काही कांदा टोमॅटो असं काही लागतही नाही। तशीच आज मी वाल्याची शेंगाची भाजी घेऊन येत आहे। त्याची रेसिपी एकदम सोपी आहे आणि केलं तर लहान मुलं पण खूप आवडीने खातील अशी आहे। तर आता आपण ही सिंपल आणि इझी रेसिपी बघूया। जर तुम्हाला अशा टेस्टी रेसिपी बघायची असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि घंटी वाजून नोटिफिकेशन ऑन करा, ज्यामुळे तुला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळत राहतील। या वाल्याची शेंगा आहे, मी स्वच्छ धुवून घेतले आहे। मी ऍक्च्युली वाल्याची शेंगा तोडून पण घेतले आहे। तुम्हाला कसं तोडायचं सांगते मी। हे जे टोक असतात ते हाताने फोडून घ्यायचे आणि त्याचे शिरा कधी कधी निघतात ते पण काढून घ्यायचे। दोन्ही बाजूनी मोडून घ्यायच्या हाताने आणि शेंग उघडायची। त्यात काही किड्या अळ्या नाहीयेत बघायचं आणि मग त्याचे 2 किंवा 3 भाग करायचे। अळी असेल काही काळपट असेल तो भाग फेकून द्यायचा। असेच मी आज सगळ्या शेंगा फोडून घेतल्या आहेत आणि या शिऱ्या मात्र टाकून द्यायच्या। चला तर पुढच्या रेसिपीकडे वळूया। गॅसला कढई तापायला ठेवा। कढई तापली की त्यात 2 ते 3 टेबलस्पून तेल घाला आणि त्यात हा शेंगा घाला। हलक्या हाताने परतवून घ्यायचा। हे अशा पद्धतीने सगळीकडे तेल लागलं पाहिजे। आता यात मी पाव टीस्पून हळद घालत आहे। थोडं परतवून घ्यायचं आणि यात 1 ते 1.5 किलो पाणी घालून छान शिजवून घेणार आहोत आपण। ही रस्सेदार भाजी बनवणार आहोत आपण। आता यावर झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं शिजू द्यायचं एकदम लो फ्लेमवर। आता पुढच्या मसाल्यासाठी मी अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत। ते मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकत आहे। साला सकटच टाकायचं, सालामध्ये पण सत्व असतात। 1 7 ते 8 लसूण पाकळ्या। हिवाळ्यामध्ये लसूण फार चांगला असतो, थोडंसं जास्ती घेतला तरी चालतो। 1 टीस्पून लाल तिखट किंवा तुमच्या घरचं तिखट, तुम्हाला किती तिखट हवं असं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। आणि 1 टीस्पून जिरे। हे मिक्सर मधनं काढून घ्यायचं। एक 5 मिनिटं झाले आहे। आपली भाजी ऑलमोस्ट तर्री झाली आहे। आता आपण यात केलेला मसाला घालूया। खूप बारीक दळून नाही घेतला आहे मी, खूप बारीक दळलं की चिकट होते भाजी आणि शेवटी टाकलं की लसणाचा स्वाद फार छान येतो। मिक्स करून घ्यायचं याला। गरज वाटल्यास थोडं पाणी घालायचं आणि याच्यात आता आपण मीठ घालणार आहोत। याला छान मिक्स करून घेऊ। आता याला परत 5 मिनिटं झाकून छान वाफ काढून घ्यायची। गॅस एकदम लो ठेवायचा। 5 मिनिटं झाली आहेत, बघूया आपली भाजी शिजली आहे का। तर हाताने नरम दबलं जात असेल तर भाजी शिजली आहे। आपली भाजी पण शिजली आहे आणि तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचं तेलाचं तवंग पण आलं आहे। या मोमेंटला मी गॅस बंद करत आहे। थोडी कोथिंबीर घालायची आणि परत झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे कोथिंबीरीचा पण स्वाद छान लागतो। या भाजीमध्ये आपण कुठलाही गरम मसाला गोडा मसाला नाही घातला आहे। कांदा सुद्धा परतून घेतला नाही आहे। पण ही वाल्याची रस्सेदार भाजी एकदम अप्रतिम लागते। लसणाचा इतका सुंदर सुगंध आहे याला की लहान मुलं सुद्धा आवडीने खातील। रेसिपी आवडली असेल तर लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू व्हेरी मच।